नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. एबीपी माझामध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. माझ्या हातामध्ये काही मिनिटापूर्वी आलेली आपल्या देशाच्या निवडणूक आयोगाची 78 पानाची जी ऑर्डर आहे ती हातात आहे. आणि आत्ता हे स्पष्ट झालं आहे की श्री एकनाथ शिंदे यांचीच शिवसेना ही मूळची शिवसेना आहे. त्यांना शिवसेना हे पक्षचिन्हही मिळालं आहे, म्हणजे धनुष्यबाण हे चिन्हही मिळालं आहे आणि शिवसेना हे नावही त्यांना मिळालेलं आहे. खरं म्हणजे याच्या आधी श्री उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद झाल्यानंतरच मी हे ट्विट केलं होतं की श्री उद्धव ठाकरे यांना याचा अंदाज आला आहे का की निवडणूक आयोग हे अशा पद्धतीचा निर्णय देऊ शकतं, कारण जे मुद्दे यापूर्वी प्लीड झाले होते निवडणूक आयोगासमोर त्याच मुद्द्यावरती श्री उद्धव ठाकरे यांची प्रेस कॉन्फरन्स झाली. आणि याच्यामध्ये कोणाच्या बाजूनं निवडणूक आयोगानं काय मत दिलं वगैरे, याला माझ्या मते जो निवडणूक आयोगाच्या समोर असलेला इलेक्शन सिम्बॉल हा जो मुद्दा आहे तेवढाच फक्त बघायला हवा. आपल्याला प्रॉब्लेम आपला असा झाला आहे की आयदर भारतीय जनता पार्टीला एखादा निर्णय पटला नाही की ते सांगतात किंवा शिवसेनेला एखादा निर्णय पटला नाही की ते सांगतात, पण निवडणूक आयोगाचं काम हे पक्षांतरबंदी कायद्याच्या संदर्भामध्ये निवाडा देणं हे नाही आहे. फक्त निवडणूक आयोगाचं काम हे कुठल्या राजकीय पक्षाला जे चिन्ह दिलेलं आहे दॅट इज द प्रॉपर्टी ऑफ इलेक्शन कमिशन, तर ते कोणाचं आहे आणि त्यांनी ज्या पक्षाला जे चिन्ह दिलेलं आहे ते चिन्ह आणि नाव कोणाचं एवढ्याच मर्यादित आहे. सो पहिल्यांदाच 78 पानाची ही जी ऑर्डर आहे ती ऑर्डर मी पण पूर्णपणे वाचलेली नाही आहे, पण मला असं लक्षात आलं की जे मी वरवर बघितलं ते असं की 2018 साली शिवसेनेनं आपल्या पक्षाच्या घटनेमध्ये जी अमेंडमेंट केली ज्याच्यामध्ये दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या ऐवजी श्री उद्धव ठाकरे यांच्याकडे सर्व निर्णयाचे अधिकार दिले, तो घटना बदल हा निवडणूक आयोगाला कळवायला हवा होता, तो त्यांनी कळवला नाही, ज्याच्यावरती श्री एकनाथ शिंदे यांचा आक्षेप होता. आणि म्हणूनच हे जे 78 पानाचं जे ऑर्डर आहे ती ऑर्डर आपण बघूया की याच्यामध्ये कुठल्या कुठल्या मुद्द्यावरती काय काय म्हटलेलं आहे की ज्याच्यामुळे याच्यामध्ये हा निर्णय त्यांच्या बाजूने आला आहे. काही वेळेला मला होणारच आहे कारण मी पण पूर्ण ऑर्डर वाचलेली नाही. While the application of this test in the legislative wing of Shivsena has given a clear answer as to which faction is enjoying majority support. मुद्दा असा होता की लेजिस्लेटिव्ह विंगमध्ये आणि पक्षामध्ये कोणाची मेजॉरिटी. खरं तर वेटेज पॉईंट हे इक्वली होते, पण इथे पहिलंच वाक्य आहे की लेजिस्लेटिव्ह विंगमध्ये जे बहुमत आहे ते कोणाचं स्पष्ट आहे, अर्थातच ते श्री एकनाथ शिंदे यांचं आहे. The application of this test in the organizational wing of the party is found to be yielding interminable and non-conclusive outcome. Therefore, though a conjoint and wholesome reading of all outcome of the test and embedding the democratic imperative, there is a recognizable basis in the factual material of this dispute, a discern of outcome of legislative wing test as a fulcrum reflecting both the fact of the split and majority as a detail in the issue D on the basis of forgiving the commission is in exercise of its power under article 324 of the constitution read with the paras 15 and 18 of the symbol order. पुन्हा 1968 मी सुरुवातीलाच म्हणालो इलेक्शन कमिशनच्या अखत्यारीमध्ये फक्त निवडणूक चिन्ह कोणाचं आणि नाव कोणाचं एवढाच मर्यादित विषय होता. आणि त्याच्यामध्ये जे चिन्ह आणि जी ऑर्डर आहे ही ऑर्डर त्यांनी का यांना दिलेली आहे याबद्दलचं डिटेल त्यांनी याच्यामध्ये आपलं मत नोंदवलेलं आहे आणि ते साधारणपणे 78 पानाचं मत आहे. त्या 78 पानाच्या मतामध्येच त्यांनी पहिल्यांदाच हा टेबल सांगितलं आहे की मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह असेंब्ली ऑफ महाराष्ट्र ॲफिडेविट्स इन द सपोर्ट ऑफ द पिटिशनर म्हणजे श्री एकनाथ शिंदे, त्यांच्या बाजूला 55 पैकी 40 जणांचा सपोर्ट आहे, तर जे विरोधी श्री उद्धव ठाकरे गट आहे त्यांच्याकडं 55 पैकी 15 जणांचा सपोर्ट आहे. मेंबर ऑफ द लेजिस्लेटिव्ह काउन्सिल म्हणजे विधान परिषदेमध्ये एकाही आमदाराचा श्री एकनाथ शिंदे यांना पाठिंबा नाही आहे, तर श्री उद्धव ठाकरे यांना पाठिंबा आहे. मेंबर्स ऑफ द पार्लमेंट लोकसभा त्याच्यामध्ये 19 पैकी 13 खासदारांचा श्री एकनाथ शिंदे यांना पाठिंबा आहे आणि याच्यामध्ये 19 पैकी 4 खासदारांचा श्री उद्धव ठाकरे यांना पाठिंबा आहे. राज्यसभेमध्ये मात्र श्री एकनाथ शिंदे यांना एकाही खासदारांचा पाठिंबा नाही आहे. द 14 MLAs supporting petitioner generated 36,57,327 votes out of total 47
82,440 76% मतं ही श्री एकनाथ शिंदे यांच्या गटाच्या बाजूनं, ज्या मतदारांनी उद्धव ठाकरे यांच्या मूळच्या शिवसेनेला मतदान केलं होतं त्यापैकी जवळपास 76% मतं ही श्री एकनाथ शिंदे यांच्या गटाच्या बाजूनं गेलेली आहेत. आणि म्हणून आमदार आणि खासदारांच्या मताची आकडेवारी जर आम्ही एकत्रित केली तर साधारणपणे आमदारांची 75% आणि खासदारांची 73% मतं ही श्री एकनाथ शिंदे यांच्या गटाकडे जातात. आणि म्हणून याच्यामध्ये आम्हाला हे जे निकालपत्र आहे ते त्यांच्या बाजूने गेलं का याबद्दलचा उहापोह आहे. 126 मध्ये ते असं म्हणतात, इन द व्ह्यू ऑफ फॉरगोईंग आर्ग्युमेंट्स मेड बाय द पिटिशनर्स अँड द रिस्पॉन्डंट अ कॉन्टेंजेशन कॅन बी डिसर्न बोथ विथ रिगार्ड टू द सिक्वेन्सिंग of the steps and invoking the normative significance of each test in the relation to order of the three tests laid down in Sadiq Ali, i.e. aims and objections, test of the party constitution and test of the majority. श्री उद्धव ठाकरे गटाचं काय म्हणणं होतं की ज्याचा इथे त्यांनी उल्लेख केला इलेक्शन कमिशनने की सादिक अली हा जो निवाडा झाला श्रीमती इंदिरा गांधी यांच्या संदर्भातला, तर तो हा 70च्या दशकातला निवाडा आहे. त्याच्यानंतर काय झालं की पक्षांतर बंदी कायदा 1984 साली राजीव गांधी यांच्या काळात आला आणि त्याच्यामध्ये अमेंडमेंट झाली ती वाजपेयी यांचं सरकार असताना, म्हणजे 1/3 2/3 पर्यंत नेलं. आणि म्हणून ज्या निवाड्यावर आधारित तुम्ही मेजॉरिटी हा पार्ट जो आहे तो सादिक अली केसमध्ये आहे, तर या केसमध्ये तुम्ही सादिक अलीचं जजमेंट अप्लाय करू नका, त्याच्याऐवजी तुम्ही आधी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचा निवाडा होऊ द्या आणि मग तुम्ही ठरवा, अशी आर्ग्युमेंट होती की जी खरं म्हणजे आधीच हायकोर्टाने सांगितलं होतं, सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं की इलेक्शन कमिशनच्या ज्युरिडिक्शनमध्ये आम्ही हस्तक्षेप करणार नाही. हेच श्री उद्धव ठाकरे गटाकडनं प्लीड केलं गेलं होतं, पण इथे सादिक अलीचा निवाडा हा इलेक्शन कमिशनने गृहीत धरला आहे असं दिसतं आहे. आणि त्या निवाड्याप्रमाणे इलेक्शन कमिशनच्या ज्युरिडिक्शनमध्ये असलेला जो मुद्दा आहे तो त्यांनी म्हटला की एम्स अँड द ऑब्जेक्ट्स, टेस्ट ऑफ द पार्टी कॉन्स्टिट्यूशन अँड द टेस्ट ऑफ द मेजॉरिटी, इट इज द लास्ट स्टेट विच कन्सिस्ट ऑफ टेस्ट मेजॉरिटी इन द ऑर्गनायझेशनल विंग अँड लेजिस्लेटिव्ह विंग अँड इज कॅपेबल ऑफ यील्डिंग a numerical basis. In this regard, it is noted that ECI has found that organizational aspects are invariably falling short in the absence of normative clarity a priori. म्हणजे तुमच्या ऑर्गनायझेशनल जे उद्धव ठाकरे गटाचं काय म्हणणं होतं की आमच्याकडे पक्ष संघटनेमध्ये आमच्याकडे बहुमत आहे, पण इथं ते असं म्हणतात की त्याचं जर वेटेज इकडच्या बाजूला द्यायचं ठरवलं तर ते वेटेज हे पुरेसं नाही आहे. इनर वर्किंग ऑफ द पॉलिटिकल पार्टीज विच आर टू बी ट्रान्सपरंट and well disclosed to rank and file to the citizens at large should be 24/7 work in progress. Unfortunately, it is not being so, creates a crisis of credibility in assessing claims of positional support in comparison of legislative wing, tests ills in immediately reliable outcome. त्यांचं असं म्हणणं आहे की पक्षीय पातळीवरती जर आम्ही बहुमत बघायला गेलो तर त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी ह्या आपण कन्क्लुजिव्हली पूर्ण विश्वासानं असं म्हणू शकत नाही की इथं याचं बहुमत आहे. पण जर तुम्ही लेजिस्लेटिव्ह विंगची आकडेवारी बघितली तर त्याच्यामध्ये मात्र स्पष्टपणे दिसतं आहे की श्री एकनाथ शिंदे यांच्या बाजूनं ते बहुमत आहे. An immediate reliable outcome, the status of being a Lok Sabha MP or a Rajya Sabha MP or an MLA or an MLC follows from the RP Acts, Representative Act 1950 and 51. Thus, it is a starting universe of a comparative count. Posits itself of a highest quality evidentiary value. त्यांचं असं म्हणणं आहे की पक्षीय पातळीवरती कोणाचं बहुमत आहे याच्याही पेक्षा जिथे कन्क्लुझिव्हली खात्रीपूर्वक आपण असं म्हणू शकतो की यस ही मेजॉरिटी टेस्ट ही महत्त्वाची. मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांनी समाजवादी पक्षाच्या संदर्भातलं जे जजमेंट आहे ते जरूर बघायला हवं, कारण त्याच्यामध्ये पण त्यांनी हेच मुद्दे वापरलेले आहेत. इथे त्यांचं एका सिंगल लायनरमध्ये असं मत आहे की पक्षीय पातळीपेक्षा विधिमंडळातलं बहुमत हे जास्त विश्वासार्ह आहे. आणि त्या मुद्द्यावरती जर बघितलं तर श्री एकनाथ शिंदे यांच्या बाजूनं हे बहुमत आहे असं आपल्याला दिसतंय. द कमिशन हॅज ऑल्सो असेस्ड द इश्यूज वेदर द ऑर्गनायझेशनल विंग अँड द लेजिस्लेटिव्ह विंग अँड द रिस्पेक्टिव्ह टेस्ट आर कॅपेबल ऑफ बिंग व्ह्यूड सो डिस्टिंक्टली ॲज समटाइम्स दे आर posited in the arguments from the very schemes of the Representative Act 1951 and the provisions of the symbol order. It is evident that their relationship between the organizational and legislative wing of any political party is both conjoint and dichotomous. In the act of registration, the organizational structure is the starting point
इन द ॲक्ट ऑफ द रेकग्निशन इट इज द इलेक्टोरल परफॉर्मन्स. फार महत्त्वाचं वाक्य आहे. पक्षाच्या सुरुवातीच्या नोंदणीमध्ये पक्षाची नोंदणी आणि पक्षाचं कार्यकर्त्याचं बळ स्ट्रक्चर हे फार महत्त्वाचं आहे. परंतु जर त्या पक्षाचं रेकग्निशन मान्यता हवी असेल तर त्याच्यासाठी मात्र तुमचं विधिमंडळातलं, लोकसभेतलं, राज्यसभेतलं ती आकडेवारी फार महत्त्वाची असते. आणि ती म्हणून आम्ही असं म्हणतोय की आम्हाला असं दिसतं आहे, म्हणजे ते म्हटलेलं नाहीत पण याचा अर्थ असाच आहे की फर्दर फ्रॉम द अबोव व्ह्यू पॉईंट एनी इंटरप्रिटेशन विच डज नॉट सी conjointness in the organization and legislative manifestation of the political party is not immediately convincing. आम्हाला हे मान्यच नाही आहे की विधिमंडळाचं आम्ही बघायला नको आहे. Therefore, it is a considered assessment of the commission that while numerical yields are relevant, but each category of the test cannot be seen in the standalone silo. Plain reading of para 15 mandate the commission to consider all the available facts and circumstances of the case. आणि म्हणून मग त्यांनी आधीच्या ब्रह्मानंद रेड्डीचं काही जजमेंटचा उतारा दिलेला आहे. देअरफोर आणि मग ज्याच्यामध्ये कन्क्लुजन, आता 132व्या मुद्द्याला त्यांचं कन्क्लुजन आलेलं आहे. म्हणजे आधी त्यांनी काय सांगितलं की आम्हाला पक्षामध्ये कोणाचं बहुमत आहे हे कन्फर्म सांगता नाही येत, पण आमच्यासमोर आकडे स्पष्ट आहेत, कुठले विधिमंडळातले, राज्यसभेतले, लोकसभेतले. त्याच्या आधारावरती आम्हाला जे दिसलं ते हे आहे, त्याचं कन्क्लुजन आहे. The commission having elaborated dealt with all the aspect of the maintainability of the petition, the fact of the split in the party, considered and applied 3 tests as envisaged in the सादिक अली. पुन्हा ट्रिपल टेस्टचा मुद्दा इथं महत्त्वाचा आला आहे आणि तो कुठला आहे तर सादिक अली प्रकरण जे इंदिरा गांधी यांच्या संदर्भातलं होतं तेच आहे. आफ्टर अनालायझिंग द अफोरसेड सबमिशन अँड इश्यूज सो फ्रेम A to D discussed at length in the preceding paras and taking the holistic view, this commission is of the considered view that, म्हणजे यांचं 3 ज्या टेस्ट होत्या त्याच्याबद्दलचं त्यांचं काय म्हणणं आहे, कशाच्या आधारावरती निवडणूक आयोग या निष्कर्षाला आलाय की श्री एकनाथ शिंदे यांचीच मूळची शिवसेना आहे आणि श्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मिळालेलं धनुष्यबाण हे चिन्ह जे मूळच्या शिवसेनेचे ते त्यांना द्यायला पाहिजे. द प्रेझेंट प्रोसिडिंग्स आर क्लिअरली मेंटेनेबल बोथ ॲज सबस्टॅन्शियली fulfilling the matrix laid down in paragraph 15 of the symbol order. paragraph 15 symbol order मध्ये paragraph 15 मध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या इथे फुलफिल होत आहेत in terms of the facts made available to the commission and the impact of the pendency of the disqualification proceeding having been comprehensively argued in the Honorable High Court and Honorable Supreme Court. Further, the jurisdiction of the commission in deciding disputes under paragraph 15 of the symbol order is separate and independent from that of the jurisdiction of the Honorable Speaker with respect to disqualification proceeding under the 10th schedule and does not overlap is dealt with issue A. हे पुन्हा पुन्हा त्यांनी म्हटलंय की आमदारांच्या अपात्रते संदर्भातला निर्णय घेण्याचा जो अधिकार आहे तो सभापतीला आहे. याबद्दलचे जे काही मुद्दे असतील ते ऑनरेबल हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये असतील, तिथं आमचा काही संबंध नाही. आमचा संबंध आहे तो फक्त आणि फक्त इलेक्शन कमिशनची प्रॉपर्टी असलेलं सिम्बॉल आणि पक्षाचं नाव. तर त्याच्यावरती त्यांचं असं म्हणणं आहे, स्प्लिट हॅज अकर्ड इन द शिवसेना पार्टी ॲज डेल्ट विथ इश्यू बी. म्हणजे ट्रिपल टेस्टमध्ये स्प्लिट झाली आहे का, ती कशाच्या आधारावरती झाली आहे वगैरे. ऑफ द 3 टेस्ट मेन्शन्ड इन द सादिक अली केस for the purpose of adjudicating the present dispute, firstly the test of aims and object of the party constitutions were considered. Petitioners asserted that it is a respondent who in the act of forming coalition with parties of the different ideology has deviated from the aims and objects of the party and that the same form the core point of disagreement and disappointment in the rank and file and that is the genesis of the present dispute. शिवसेनेच्या श्री उद्धव ठाकरे यांनी निवडणुकीच्या आधी ज्या पद्धतीनं त्यांच्या आयडिओलॉजीला धरून ज्या पक्षाबरोबर त्यांची युती होणं अपेक्षित होतं त्या पक्षाबरोबर निवडणुकीच्या आधी त्यांनी युती केली, पण प्रत्यक्षात निकाल आल्यानंतर मात्र ते तसं वागले नाहीत. ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर गेले आणि ते श्री एकनाथ शिंदे यांच्या गटाचं म्हणणं आहे की याच्यामुळेच आमच्या पक्षामधला असंतोष वाढला. हा मुद्दा इथे इलेक्शन कमिशननी ॲप्लिकेशनचा मुद्दा म्हणून घेतलेला आहे. त्याच्यावरती रिस्पॉन्डंट म्हणजे श्री उद्धव ठाकरे गटाचं काय म्हणणं आहे, द रिस्पॉन्डंट्स क्लेम वॉज दॅट द आयडियोलॉजी ऑफ द शिवसेना ॲज डिस्क्राइब्ड इन आर्टिकल 5 ऑफ द पार्टी कॉन्स्टिट्यूशन
is the party shall be committed to rational secularism, socialism and national integrity. ज्यांना शिवसेनेची 18 पानाची घटना माहिती आहे त्यांना हे कळेल की या म्हणण्याचा अर्थ काय. तर शिवसेनेच्या मूळच्या घटनेमध्ये भारतीय राज्यघटनेला अनुसरून कायदा, सुव्यवस्था, धर्मनिरपेक्ष वागणूक, लिंग्विस्टिक 3 भाषा, भारतीय राज्यघटनेला मानणारे सगळे अशा पद्धतीचा आम्ही व्यवहार करू असं म्हटलेलं आहे. हे त्यांनी म्हटलंय. अँड दॅट देर वॉज अ नो departure from following such ethos by the respondent of the party. It was seen that neither of the two factions has made any significant avertment on the application of this test, and thus the same was found to be inapplicable in the circumstances of the present case in dealt with C. तर याच्यामध्ये हे परस्पर विरोधी जे दावे झालेले आहेत त्याच्यामध्ये कुठल्याही पक्षाचा कुठलाही मुद्दा आम्हाला मान्य नाही आहे किंवा ते फार प्रूव्ह करू शकलेले नाहीत असं म्हणतात. वाईल अप्लाइंग द टेस्ट ऑफ पार्टी कॉन्स्टिट्यूशन, हे फार महत्त्वाचं आहे. कशाच्या आधारावरती आम्ही या निर्णयाला आलोत, पक्षाची घटना या मर्यादेमध्ये. असं काय घडलेलं आहे मला असं वाटतं की हा सर्वात कळीचा मुद्दा आहे. द कमिशन एक्झामिन द 2018 कॉन्स्टिट्यूशन ऑफ द पार्टी इन डिटेल. नॉन कम्युनिकेशन ऑफ बोथ द मटेरियल चेंज ऑफ अमेंडमेंट of the equally important process of the amendment in the constitution of the party is non-compliant with the condition of registration as communicable by the Election Commission of India to the Shivsena, wide its letter, so and so. आम्ही 1989 साली शिवसेना ह्या पक्षाला जे कळवलं होतं की तुमची जी घटना आहे त्या घटनेतले बदल तुम्ही आम्हाला कळवा. 2018 साली श्री उद्धव ठाकरे यांनी जे काही घटनेमध्ये बदल केले ते बदल इलेक्शन कमिशनला कळवण्यात आलेले नाहीत. याच्यावरती ते म्हणतात दस कंडिशन्स इंटर ॲलिया स्टिप्युलेट्स इन पॅरा 2 द स्टॅच्युटरी रिक्वायरमेंट अंडर सेक्शन 29A रिप्रेझेंटेटिव्ह ॲक्ट 1951 अँड ऑल्सो clause 18 and 20 of the guidelines prescribed by the ECI in 2010 which have been issued in exercise of power conferred by the article 324 of the Constitution of India, section 29A of the representative act 1951. श्री उद्धव ठाकरे यांनी 2018 साली त्यांच्या पक्षाच्या घटनेमध्ये जे काही बदल केले ते इलेक्शन कमिशनला कळवलेले नव्हते. द अमेंडेड कॉन्स्टिट्यूशन ऑफ 2018 इज नॉट अन रेकॉर्ड ऑफ द कमिशन. इलेक्शन कमिशनच्या माहितीच नाही की असे काही तर तुम्ही बदल केले. ते बदल काय होते ज्याच्यावरती श्री एकनाथ शिंदे यांनी आक्षेप घेतला आहे. तर श्री उद्धव ठाकरे यांनी स्वतःला पक्षप्रमुख म्हणून जे घोषित केलं तीच घटना बेकायदेशीर आहे असं श्री एकनाथ शिंदे म्हणाले होते. देशाच्या निवडणूक आयोगानं श्री उद्धव ठाकरे यांनी निवडणूक आयोगाकडं या संदर्भामध्ये यापूर्वी 2018चा अमेंडमेंट बदल कळवलेला नाही. म्हणजे श्री एकनाथ शिंदे यांचं जे मत आहे ते खरं आहे असं गृहीत धरलं आहे. द अमेंडमेंट कॉन्स्टिट्यूशन while applying the test of party constitution, the commission found that the party constitution in which the respondent was placing strong reliance is undemocratic. The complete list of the office bearers of the various bodies was not provided to the commission whenever elections were held or the appointments were made. ज्या वेळेला पक्षामध्ये पक्षांतर्गत निवडणुका झाल्या त्यातल्या कुठल्या कोणाच्या कशा निवडणुका झाल्या त्याची संपूर्ण यादी निवडणूक आयोगाकडे दिलेली नव्हती. The amendment in the constitution in 1920 had undone in the act of introducing democratic norms in the party constitution of 1999 and the factioning of Shivsena brought by late Balasaheb Thackeray at the insistence of the commission. The amendment constitution of 2018 displaces the agreed constitution of 1999 and that too without confirmation of scrutiny of the amendment process itself having been followed diligently. हे सगळ्यात महत्त्वाचं ऑब्झर्वेशन आहे. श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या हयातीमध्ये 1999 साली पक्षामध्ये जी लोकशाही आणलेली होती ती लोकशाही 2018 साली संपवली आणि ती संपवल्यानंतर ते कळवायला हवं होतं ते आम्हाला कळवलेलं नाही आहे. नीट लक्षात घ्या. 1989 साली कळवलं. 98 साली शिवसेनेनं सांगितलं की आम्ही तुम्हाला अपेक्षित असलेल्या पद्धतीनं पक्षामध्ये लोकशाहीचं धोरण आणू, निवडणुका घेऊ, पक्षाच्या अध्यक्षाची पण निवडणूक होईल आणि ते जे श्री दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांनी निवडणूक आयोगाला कळवलं होतं ते अनड्यू केलं 2018 साली आणि श्री उद्धव ठाकरे यांनी सगळे अधिकार स्वतःकडे घेतले. हे अधिकार घेत असताना घटनेमध्ये जे बदल केले ते आम्हाला कळवले नाहीत. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो इलेक्शन कमिशनच्या बाजूने गेलेला दिसतोय.
द कॉन्स्टिट्यूशन ऑफ 2018 कॉन्फर्ट्स वाईडस्प्रेड पॉवर ऑफ मेकिंग व्हेरियस ऑर्गनायझेशनल अपॉइंटमेंट्स ऑन द सिंगल पर्सन. श्री उद्धव ठाकरे यांच्याकडे सगळे अधिकार एकवटलेले होते. Thus, the undemocratic norms of the organizational constitution of Shivsena, which was not accepted by the commission in 1999, have been brought back in the surreptitious manner, further making the party akin to a feed form. म्हणजे तुम्ही याच्यामध्ये 1999 साली जी आम्ही स्वीकारलेली नव्हती, शिवसेनेमध्ये हुकुमशाही चालणार नाही असं जे आम्ही म्हटलं होतं आणि त्यानंतर जे शिवसेनेने घटनात्मक बदल केले होते तेच बदल 2018 साली शिवसेना ह्या पक्षामध्ये आणण्यात आले आणि श्री उद्धव ठाकरे यांची पक्षामध्ये एक प्रकारे हुकुमशाही झाली जी निवडणूक आयोगाला मान्य नाही. काय आहे आपला प्रॉब्लेम, काय झालेला आहे की आपल्याला बघत असताना आपण केवळ उद्धव ठाकरे यांच्यावरचं प्रेम आहे किंवा त्यांच्याविषयीचा राग आहे एवढ्या भावनेतनं बघतो. कुठलंही इन्स्टिट्यूशन जर निकाल देत असेल तर त्याला काहीतरी कायद्याचा आधार लागेल. कारण कुठलाही पार्टी, भले ती श्री उद्धव ठाकरे असतील, ते याला चॅलेंज करत सुप्रीम कोर्टात जाणारच आहेत. आणि म्हणून आपलं हे जे 78 पानाचं जजमेंट माझ्या हातामध्ये आहे ते देत असताना निवडणूक आयोगानं जर खूप सारा विचार केला असेल. निवडणूक आयोगाला हे अपेक्षित आहे की कुठल्याही राजकीय पक्षामध्ये निवडणुका व्हाव्यात, पण त्या कशा होतात ते आपण बघतो. कुणीतरी उठतं, मग ते जे ठरलेले नेते असतात आणि यातनंच तर सगळ्या पक्षामध्ये एक प्रकारची घराणेशाही आलेली आहे जी आता हळूहळू भारतीय जनता पार्टीमध्ये पण स्थिरावत चाललेली आहे. तर याच्यामध्ये शिवसेनेच्या संदर्भामध्ये 1999 साली जी आम्ही लोकशाही आणली होती ती 2018 साली तुम्ही संपवली अशा पद्धतीचं ऑब्झर्वेशन त्यांनी दिलेलं आहे. आणि ते सुद्धा ते जे काही केलं ते आम्हाला कळवलंच नाही. फर्दर द 2018 कॉन्स्टिट्यूशन बाय वे ऑफ इट्स प्लेन रीडिंग ऑन द वायटल ॲक्सिस ऑफ रेमेडी मोडॅलिटी ऑफ डिसेंट in such factual circumstances stifles all options of rival groups in its very formulation. म्हणजे पक्षामध्ये जर कुणाला काही विरोधी मत नोंदवायचं असेल तर ती संधीच शिवसेनेमध्ये ठेवलेली नाही, ती 2018च्या या घटना बदलामध्ये. आणि मला असं वाटतं हा मुद्दा कदाचित सर्वोच्च न्यायालयाच्या पुढच्या येणाऱ्या सुनावणी दरम्यान येऊ शकतो. शिवसेनेमध्ये पक्षांतर्गत लोकशाही नव्हती म्हणून आम्ही ते केलं. आर्टिकल 11B of the 2018 Constitution of the party states that the Rashtriya Karyakarni shall be elected by the Prathinidhi Sabha. Thus, the Rashtriya Karyakarni is a body which is in fact elected by a largely appointed Prathinidhi Sabha. To sum up the situation, it is apt to quote the observation of the Commission conveyed to the Shivsena in the year 1999 through the Chief Electoral Officers Maharashtra on the draft amendment. आम्ही 1999 साली शिवसेनेला कळवलेलं आहे की तुम्ही अपॉइंटमेंट वगैरे करायचे नाही, तुम्ही निवडणुका घ्यायच्यात. टू पुट in nutshell, the party constitution envisages the president nominating the electoral college that is to elect him. This goes against the spirit of democracy and negates the very purpose for which the entire exercise was carried out. शिवसेनेचे पक्षप्रमुख हे तुम्ही निवडायचे आहेत, कुणी अपॉइंट नाही करू शकत कुठली बॉडी. आणि आम्ही तुम्हाला 1999 साली कळवलं होतं, पण तुम्ही ते 2018 सालापर्यंत पाळलं. 2018 साली तुम्ही हे केलं नाही आणि त्यामुळे एक प्रकारे श्री उद्धव ठाकरे यांची पक्षामध्ये हुकुमशाही आली आणि ते बदल जे केले ते तुम्ही इलेक्शन कमिशनला कळवले नाहीत, ज्याच्यावरती श्री एकनाथ शिंदे यांचा आक्षेप होता. अगेन आय एम सेईंग दिस, प्लीज डोंट, तुम्ही फक्त याच्यावरती उद्धव ठाकरे गटाची बाजू, श्री एकनाथ शिंदे गटाची बाजू म्हणून पाहू नका. इलेक्शन कमिशनची ऑर्डर आहे ती पुराव्यावरती आधारित आहे. द पॅराडॉक्स ऑफ इंडिया बीइंग द वर्ल्ड्स लार्जेस्ट डेमोक्रेसी अँड इट्स पॉलिटिकल फील्ड बीइंग ऑक्युपाइड बाय सम पार्टीज विच आर बीइंग क्रिएटेड ॲज Freedoms is disconcentrating for a truly functioning democracy. It is important that one of the key stakeholders, i.e. the political parties, are run in a democratic manner, and this turn can be ensured only if the constitution being adopted by them does not allow concentration of power in the hands of the few. जर जगामध्ये भारतीय लोकशाहीचं कौतुक होत असेल तर त्या लोकशाही व्यवस्थेतले जे महत्त्वाचे घटक आहेत, जे राजकीय पक्ष आहेत, त्यांनी पक्षांतर्गत लोकशाही आणायलाच हवी. ती जर नसेल तर मग ह्या सगळ्या एक्सरसाइजला काही अर्थ नाही. आणि ते कशाच्या माध्यमातून येते तर तुमच्या पक्षाच्या घटनेच्या माध्यमातून येते, ते झालेलं नाही. देअरफॉर एनी रिलायन्स ऑफ द टेस्ट ऑफ द पार्टी कॉन्स्टिट्यूशन फॉर डिटरमाइनिंग द प्रेझेंट डिस्प्यूट केस विल बी अनडेमोक्रेटिक अँड कॅटलिटिक इन स्प्रेडिंग सच practices across parties that deal with C. It is reiterated that per the 2018 constitution of the party, the Rashtriya Karyakarni is the apex
representative body of the Shivasena with strength of 13 members. However, on examining its composition, it was found that the said body was elected by a largely appointed प्रतिनिधी सभा. बघा हे फार महत्त्व आहे. राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये 13 सदस्य आहेत, पण ते 13 सदस्य कोण निवडतंय, तर ज्यांची अपॉइंटमेंट शिवसेना प्रमुखांनी केलेली आहे प्रतिनिधी सभेनं ते निवडताय. अँड सो बिकॉज ऑफ दिस it is found that Shivasena political party is not a democratic party. It was until 2018, but some changes brought back by Uddhav Thackeray ji, and that was unconstitutional. So we have to refer this. Shivasena became again an authoritarian political party in 2018. All the changes being made by Uddhav Thackeray ji has not been informed to the election commission. That is what he order ji म्हणते ती. Similarly, the list of the office bearers as communicated to the commission white letter dated 27 February 2018 does not reflect the details of the members of the Pratinidhi Sabha. Thus, the organizational wing could not yield determinable or satisfactory finding due to the reasons specifically detailed in the paragraphs 1992. Thus, the circumstances of the case, commission was once again forced to rely upon the test of majority. आम्ही कशाच्या आधारावर म्हणतो हे तर त्यांनी सगळं सांगितलं. तुमच्या पक्षामध्ये डेमोक्रेसी नाही आहे, विधिमंडळ पक्षामध्ये लोकसभेमध्ये श्री एकनाथ शिंदे यांची मेजॉरिटी आहे. तुम्ही 2018 साली जे काही बदल घडवले ते आम्हाला कळवलेच नाहीत, पण आता फायनली ते काय म्हणतात, टेस्ट ऑफ मेजॉरिटी इन द लेजिस्लेटिव्ह विंग फॉर द एज्युकेटिंग द प्रेझेंट डिस्प्यूट the very basis of the recognition of a political party is in the terms of percentage of votes is polled in election to the legislative assembly and or the house of people and number of elected members as per the provisions of the para 6A, 6B, 6C of the symbol order. आमच्या दृष्टीने काय महत्त्वाचं आहे, तर विधिमंडळामध्ये तुमचे प्रतिनिधी कोणाच्या बाजूने आहेत, त्यांना मिळालेली मतं लोकांची कोणाच्या बाजूने आहे. The outcome of the majority test in the legislative being clearly reflects qualitatively superiority of the majority test in the favor of the petitioner. कुणा श्री एकनाथ शिंदे यांच्या बाजूने किती लोक आहेत, 40 MLAs. Supporting petitioner generating 36,57,327 votes out of the total 47,82,442 votes, i.e. 76%. आणि मग त्यांनी खासदारांची पण मतं सांगितलेली आहेत. सिमिलरली खासदारांची जी काही मतं आहेत ती सुद्धा साधारणपणे 73% ही पिटिशनरच्या बाजूने म्हणजे श्री एकनाथ शिंदे यांच्या बाजूने आहेत. While the application of this test in the legislative wing of the Shivasena has given a clear answer as to which the faction is enjoying majority, श्री एकनाथ शिंदे यांच्या बाजूने मेजॉरिटी आहे. On the basis of the foregoing, the commission in excess of the powers under Article 324 of the Constitution read with para 15 and 18 of the symbol order 1968. मी आता शेवटचा भाग वाचतो आहे, त्याच्यामध्ये फार महत्त्वाचे मुद्दे आहेत. आधी काय झालं हे सगळं तुम्हाला कळलंय, पण आता ते काय म्हणतायत तर आमच्याकडे 1968चा जो सिम्बॉल देण्याचा जो अधिकार आहे त्याप्रमाणे आम्ही जे वर सगळे जे ऑब्झर्वेशन्स घेतले त्याप्रमाणे आता आम्ही काय म्हणतोय, व्हॉट इज देअर ऑर्डर. द पार्टी नेम शिवसेना अँड द पार्टी सिम्बॉल बो अँड ॲरो विल बी रिटेन बाय द पिटिशनर फॅक्शन. श्री एकनाथ शिंदे यांना दिलंय. नेम ऑफ द बाळासाहेबाची शिवसेना and the symbol of the two swords and shield which was allotted to the petitioner by way of the interim order dated 11/10/22 of the commission in this dispute case will be henceforth be frozen with immediate effect. म्हणजे बाळासाहेबाची शिवसेना आता नाही, मूळची शिवसेना ही श्री एकनाथ शिंदे यांची. The petitioner is directed to amend the 2028 constitution of the party in line with the section 29A of the Representative Act 1951. तर त्यांनी हे सांगितले की श्री उद्धव ठाकरे यांनी आपल्या पक्षामध्ये जी हुकुमशाही आणली एका प्रकारे ती तुम्ही रद्द करा आणि लोकशाहीला पूरक असलेल्या गोष्टी तुम्ही करा आणि त्याप्रमाणे बदल करून ते आम्हाला कळवा. इन व्ह्यू ऑफ द ऑनगोईंग बाय इलेक्शन ऑफ 205 चिंचवड अँड 250 कसबा पेठ ऑफ महाराष्ट्र लेजिस्लेटिव्ह असेंब्ली द रिस्पॉन्डंट फॅक्शन विच वॉज अलॉटेड द नेम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अँड द सिम्बॉल ऑफ फ्लेमिंग टॉर्च ॲज पर द इंटरिम ऑर्डर कमिशन इन दिस डिस्प्यूट केस इज हेअर बाय अलॉट टू रिटेन द सेम नेम अँड सिम्बॉल टिल कंप्लीट ऑफ द साईट बाय इलेक्शन. म्हणजे श्री उद्धव ठाकरे यांना यापूर्वी जे मशाल चिन्ह दिलेलं आहे आणि श्री उद्धव ठाकरे यांचं जे नाव दिलेलं आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे त्यांना फक्त या बाय इलेक्शन पुरतंच वापरता येणार आहे. हावेवर बिफोर पार्टिंग विथ द प्रेझेंट ऑर्डर इट इज रिलेव्हंट हिअर इन टू रिकॉल द ऑब्झर्वेशन्स ऑफ द देन चीफ इलेक्शन कमिशन सो अँड सो जनता दल संदर्भात जे काय झालं ते वगैरे ते सगळं सांगितलंय आणि याच्यानुसार इट इज इंडीड पॅराडॉक्सिकल अशा पद्धतीनं 3 सदस्य श्री राजीव कुमार चीफ इलेक्शन कमिशनर, अरुण गोयल इलेक्शन कमिशनर, अनुप चंद्र पांडे इलेक्शन कमिशनर यांच्या सह्याचं हे 78 पानाचं
जे काही निकालपत्र आहे मी ते तुमच्या साक्षीनंच वाचलं. जे मला कळालं ते असं, 1999 सालापर्यंत शिवसेनेमध्ये अशी स्वतःची काही कॉन्स्टिट्यूशन नव्हती. निवडणूक आयोगानं त्यांना ते बदल करायला सांगितले. त्याच्यामध्ये लोकशाही व्यवस्था आणली. 2018 साली दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर जे बदल घडवले त्याच्यात पुन्हा शिवसेनेमध्ये हुकुमशाही आली आणि म्हणून पक्षांतर्गत जर काही विरोधी मत नोंदवायचं असेल तर त्याला जागाच उरली नाही. मुळामध्ये शिवसेनेनं आपल्या विधिमंडळातल्या सदस्यांचं बहुमत गमावलेलं होतं, म्हणजे श्री उद्धव ठाकरे यांनी. ते एकनाथ शिंदे यांच्या बाजूने आहे. त्यामुळं बहुमत, ट्रिपल टेस्ट, साधिकाली जजमेंट, समाजवादी पक्षाचा रेफरन्स, याच्या आधीचं जनता दलाचे संदर्भ सगळे बघता बहुमत ज्याच्या बाजूने आहे की ज्याबद्दल आम्हाला पूर्ण खात्रीशीरपणे सांगता येतं ते पाहता शिवसेना हे पक्ष चिन्ह आणि शिवसेना हे नाव श्री एकनाथ शिंदे यांना मिळालं. इथं ही केस थांबली. इथून पुढे जे केस सुरू होईल तो न्यायालयीन निवाडा, न्यायालयीन रिव्ह्यू पिटिशन्स वगैरे असतील. मी फक्त हे जजमेंट तुम्हाला सांगितलं. आपला प्रयत्न हाच आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या घडामोडी घडत आहेत त्या तात्काळ ऑब्जेक्टिव्हली तुमच्यासमोर मांडायच्या आणि विथ डिटेल्स, विथ द रेफरन्सेस. काही वेळेला काही चुका बारीक सारीक होतात कारण वाचण्याच्या गडबडीमध्ये काही शब्द इकडे तिकडे होतात, ते तुम्ही मोठ्या मनाने माफ करतच असतात. प्रोनाऊन्सिएशनचा इश्यू असतोच बऱ्याच वेळेला. पण मी ABP माझा, आम्ही सगळे वेगवेगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत. सगळे सोशल मीडिया फॉलो करायला लागा. या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला आणखी काही प्रश्नाची उत्तरं हवी असतील तर तीही टाका. तुमच्या कन्स्ट्रक्टिव्ह सूचनांचं स्वागत आहे. ABP माझा, उघडा डोळे बघा नीट.